प्रेतीस फूड कॉर्नरमध्ये आज आपण तयार करणार आहोत मस्त अशी साबुदाणा खिचडी। जर तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राइब नसेल केलं तर नक्की सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी ज्या नवीन रेसिपी अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल। तर चला आज आपण आजच्या कृतीकडे वळूयात। तर खिचडी तयार करण्यासाठी सर्वप्रथम इथे मी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत आणि त्याच्यावरचे जे साल आहेत ते काढून घेतलेले आहेत। तर हे सर्व शेंगदाणे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि मिक्सरला बारीक करून घेऊयात। तर तुम्ही बघत असाल मस्त असा बारीक असा कूट तयार झालेला आहे। त्यानंतर इथे मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या आपण तोडून घेऊयात। त्यानंतर ह्या तोडलेल्या हिरव्या मिरच्या आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि ह्याही मिक्सरला बारीक करून घेऊयात। त्यानंतर तुम्ही बघत असाल अशा प्रकारे आपण हिरवी मिरची छान अशी बारीक करून घेतलेली आहे। त्यानंतर इथे मी 1 प्लेट साबुदाणा घेतलेला आहे। हा मी 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेला। त्यानंतर 5 ते 10 मिनिटं मी हा पाण्यात भिजवण्यासाठी ठेवलेला होता। त्यानंतर जे पाणी शिल्लक राहिलेलं ते सर्व पाणी मी काढून घेतलं आणि मग ह्याला 1 तासासाठी छान असं भिजवण्यासाठी ठेवलं। तर तुम्ही बघत असाल मस्त असा मऊसर झालेला आहे साबुदाणा। त्यानंतर इथे मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली होती। कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण 1 चमचा तेल ॲड करूयात आणि तेलही छान असं गरम होऊन देऊयात। तेल गरम झाल्यानंतर जी हिरवी मिरची आपण मिक्सरमधून बारीक करून घेतलेली होती ती हिरवी मिरची ह्या तेलामध्ये टाकूयात आणि छान अशी परतून घेऊयात। जर तुम्ही हिरवी मिरची मिक्सरमधून बारीक नाही केली तरीही चालेल, डायरेक्टली कापून टाकली तरी पण चालेल। तर अशा प्रकारे छान अशी परतून घेऊयात। परतल्यानंतर जो शेंगदाण्याचा कूट आपण तयार करून घेतलेला होता तो शेंगदाण्याचा कूट थोडासा ॲड करूयात आणि तोही छान असा ह्या तेलामध्ये परतून घेऊयात। तर कच्च्या शेंगदाण्याचा यूज करायचा नाही, कारण की त्याचा यूज केला की आपली खिचडी चिकट होऊ शकते, म्हणून कधी पण भाजलेले शेंगदाणे खिचडीसाठी यूज करायचे, जेणेकरून खिचडी खूप छान अशी सुट्टी आणि मोकळी होते। त्यानंतर जो आपण साबुदाणा भिजत ठेवलेला होता तोही आपण टाकून घेऊयात आणि छान असा मिक्स करून घेऊयात, म्हणजे शेंगदाणे आणि मिरची छान अशी साबुदाण्याला सर्व बाजूंनी मिक्स होईल। तर अशा प्रकारे आपण हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे। त्यानंतर जो शेंगदाण्याचा कूट आपला शिल्लक राहिलेला आहे तो सर्व शेंगदाण्याचा कूट ॲड करूयात। शेंगदाण्याचा कूट ॲड केल्यामुळे काय होतं, आपली खिचडी छान अशी सुट्टी आणि मोकळी होते, चिकट होत नाही आणि खाण्यासाठी खूप छान अशी लागते। तर अशा प्रकारे आपण हे छान असं मिक्स करून घेऊयात। त्यानंतर ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करूयात आणि हेही छान असं सर्व बाजूंनी मिक्स करून घेऊयात। त्यानंतर ही खिचडी आपण छान अशी भाजून घेऊयात। तर आता तुम्हाला ही कच्ची दिसत असेल तर चांगली ब्राऊन होईपर्यंत आपण ह्याला मीडियम फ्लेमवर 10 मिनटं ते 15 मिनटं चांगली भाजून घेऊयात। तर अशा प्रकारे तुम्ही बघत असाल 10 ते 15 मिनटं खिचडी आपण छान अशी भाजून घेतलेली आहे मीडियम फ्लेमवर आणि मस्त अशी भाजलेली आहे आणि मस्त सुट्टी आणि मोकळी झालेली आहे आणि कलरही तुम्ही बघत असाल ब्राऊन असा आलेला आहे। तर अशा प्रकारे आपली इथे उपवासाची साबुदाणा खिचडी तयार झालेली आहे। आजची रेसिपी जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब नसेल केले तर नक्की सबस्क्राईब करा। थँक्यू।